नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिमन्यू खैरे. मी तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. त्याचं नाव अभिमन्यू ग्राफिक डिझाईन. आज तुमच्यासमोर एकदम खतरनाक आणि एकदम जबरदस्त असा व्हिडिओ आणलेला आहे, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. कारण या व्हिडिओमध्ये पासवर्ड असतो. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पासवर्ड मी टाकत असतो, म्हणून कारण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा क्वालिटी बॅनर म्हणजे विशेष प्रकारे तुम्हाला बॅनर दिलेला आहे, म्हणजे तो सनीचा ढाबा याच्यावर मी का दिला, म्हणजे खूप जणांचे मला कमेंट पण आलेले होते आणि कॉन्टॅक्टवर स्वतःचे आपल्या ग्रुपवर मेसेज पण केले होते. आपल्या चॅनलचे काही म्हणजे हॉटेल नेमेचं पॅकेज तुम्हाला कसे घ्यायचे ते पण मी सांगेन. आणि तुम्हाला स्क्रीनवर आता 3 PLP म्हणजे तुमच्यासमोर 3 PLP आहे. त्याच्यापैकी पहिली, दुसरी, तिसरी ही कोणती पण लागत असेल तर तुम्ही खाली कमेंट करा, नाही तर आपल्या व्हॉट्सअपला जाऊन रिप्लाय देऊ शकतात, ते देऊ शकतो. आणि आपण याच्यावर व्हिडिओ आणू का नको हे नक्की सांगा. याच्यावर आपण व्हिडिओ पण आणणार आहे, तुम्ही कमेंट लवकर करा. आत्ता मी घेतलेला सनीचा ढाबा त्यांचं मी एक बॅनर बनवलेलं आहे. ते 3 असे क्वालिटी बाज बॅनर आहे. तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की सांगा. चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा लुक आपला कसा वाटतं ते नक्की सांगा कमेंट करून. भावांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आता आपला इंट्रो सगळं झालेला आहे, म्हणून तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण पिक्सेल लॅब ओपन करूया. तुम्हाला मी PLP दिलेली आहे आणि PLPमध्ये मी मध्ये काही टिप सांगत जाणार आहे. ती टिपचा वापर करून तुम्ही तुमच्या एडिटिंगमध्ये अजून चांगला उपयोग करू शकतात. आता बघू शकतात तुम्ही इथं आपले हे सगळे फाईल म्हणजे रिअल ते सगळं आपण हाईड केलेले. आता ओपन करायचं, बघू शकता एक बॅनर, त्याच्यावर आपण नाही का असं एक सनराईजसारखं एक क्वालिटीसारखे एक असं एक कंटेंट बनवलेलं आहे. आता वरला सगळं लुक अर्धा भाग तर सगळा कवर झालेला आहे त्याच्या लोगोमध्ये. खाली आपलं काय राहिले मेन फोटो आणि टेक्स्ट सगळे CLP फॉन्ट आहे, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा वरला सनीचा ढाबाचा लोगो कसा बनवायचा तो तुम्हाला बनवायचा असेल तर फॉन्ट येतो, कॅलिग्राफी नाही भावांनो, फॉन्ट येतो. बनवायचा असेल तर नक्कीच कमेंट करा खाली. मी व्हिडिओ आणायचा प्रयत्न करीत आहे. लवकर तुम्ही मला सांगा आणू का नको. आता इथं जास्त वेळ न करता डायरेक्ट आपण दुसरी कामं करूया. खाली रेड म्हणजे याच्यामध्ये असे गोल्ड टिंब हे लाईनी तुम्हाला माहीतच असतात. आता मेन प्रश्न म्हणजे हे ह्या फोटो म्हणजे सर्कलमध्ये हे फोटो कसे टाकायचे. तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, म्हणून मी काय सांगितलं होतं माहिती आहे का, मध्ये व्हिडिओ बघत जा. कारण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये काय सांगत असतो ते सर्कलमध्ये कसं टाकायचं. विषय असा आहे, ते फोटो आपल्या मनासारखा बसत नाही, म्हणून तुम्ही डायरेक्ट आहे ना वर मी दिलेले हे 4 आहे, बघू शकतात 1 2 3 4 आणि खाल्ले हाईड करा. हाईड केले इकडे यावे आणि PNGमध्ये सेव्ह करून टाकायच्या. त्यामुळे हे हाईड करूया आपण. आता हे आपण हाईड केलं म्हणजे एक सेव्ह करा, जास्त नाही, एक सेव्ह करा. कसं एक असं भावांनो एक सेव्ह करा. म्हणजे हे 4 सेव्ह केले ना तुम्ही नाही का, इथं पिक्सेल लॅब म्हणजे आता IBIS पेंट जर तुमच्याकडे सगळ्यांचं असेल, नाही तर दुसरं कोणताही ॲप ते क्लिपिंग मास्कसाठी चांगला असेल. म्हणजे क्लिपिंग मास्क हा भावांनो मी आता अजून एक फोटो घेऊन दाखवतो, म्हणजे जास्त तुमचा वेळ न जावा म्हणून. आता हे फोटो घेतलेला आहे, याला आपण नाही का सही करून घेऊ. आता बघा सोपी आयडिया, तुम्ही 4 जॉईन केले त्याच्यावर टाकता येईल. तुम्ही आता याच्यावर एक फोटो घेऊया सिम्पल रीतीने. आता हे मावाचं घेऊया. बघा फोटो लय HD आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता इथून क्लिपिंग मास्क आहे, हे क्लिपिंग मास्क म्हणतात PC मध्ये. आता इथं क्लिप करायचं म्हणजे हा फोटो याच्यामध्ये जाईल आणि इकडं आपल्याला तसं लागेल तसं करू शकतो. म्हणजे इथून हलू शकतो, बारीक करा, मोठा करा. तसं पिक्सेल लॅबमध्ये नाही. पिक्सेल लॅबमध्ये असंच राहू शकतो, असं होऊ शकतो, असं होऊ शकतो, पण आपल्या मनासारखा इथं होऊ शकतो. आता मला लागतो असा. ओके, परत राईट बरोबरचं क्लिक करू, परत वरल्या याच्या म्हणजे दुसरा एक सरळ करेल, त्याच्यावर आपलं कोणतं टाकायचं ते देऊ. आलूची भाजी याला काय म्हणतात मला सांगता नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. क्लिपिंग मास्क केलं बघा. आता याच्यात पण आपल्या मनासारखं लावून टाकायचं कसं लागतंय.
ओके, आता हे सगळे मी करून घेतो, तर तुम्ही जादोबा. असा इफेक्ट आलेला आहे. आणि भावांनो आता हे आपले झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला थोडं 2 दाखवलं होते, बाकीचे थोडं फास्ट करून दाखवलं. आता इथं येऊन नाही का सेव्ह अँड PNG नाही भरायचं, सेव्ह अँड ट्रान्सफर PNG असं दाबलं म्हणजे खाल्लं PNG मध्ये सेव्ह होतं. आता आपण आपल्या पिक्चर लॅबमध्ये यायचं. आता याच्या आपल्या वरची काही गरज नाही, तुम्ही डिलीट करू शकता, काय नाही, पण पुढं उपयोग येईल म्हणून याला हाईड करून ठेवतो मी. आता हे खाली ओपन करून ठेवूया. आता खाली ओपन केलेलं आपले हे रेल म्हणजे आता तुम्हाला जे फोटो इथं घ्यायचा म्हणजे इथून प्लसवर क्लिक करून फॉर गॅलरी इथून घेऊ शकता. देखा मी तुमच्यासमोर फोटो घेतला आहे, बाकी काहीच नाही बाबांनो. कॅन्सल करूया. 1 सेकंड. हा बघा फोटो मापात बसणार आहे, पण याला थोडंसं नाथ इफेक्ट येण्यासाठी टेक्स्चर म्हणजे बाहेरची शॅडो वाढवायची, ती 5-6 पर्यंत वाढवा. नाथ झालेले आहे. आता बाकीचे ते फॉन्ट आहे तुमचे श्रीलिपीचे, त्याला असे नाव देण्यासाठी आपण ओपन करूया सगळे. बघू शकतात अशा रीतीने आपण हे केलेले आहे नावाप्रमाणे. आता त्याची नावं आपण हे पहिला फॉन्ट आपला साधा घेतलेला आहे मराठी. तुम्ही काही त्याच्या जागी कोफ्ता बिफ्ता मी कोफ्त्याची होती, तुमच्या जागी वडापाव असेल, दुसरं याच्या जागी तुमची कोणती वेगळी डिझाईन असेल तर तुम्ही बनवू शकता. मी कोफ्त्याची घेतलेली आहे. आता हे वरले बाकीचे सगळे श्रीलिपी असं तुम्हाला आली ऑर्डर तर ही मेनू सूचना म्हणजे नोट करून घ्यावी. बघा आता मग आपली नोट पुढे बघा मी सगळे नोट करून ठेवलेले आहे. आता ह्याप्रमाणे आपले नोट आहे. सनीधर आवाज साकारे. मी काय करू आता वर हे नाव टाकून घेऊ. ओके बघा सगळं हाईड करून दाखवतो. मी सगळं ओपन करतो मग तुम्हाला सांगतो. बघू शकतो एकदम खतरनाक असे डिझाईन झाले. सनीधर आवाज सगळं ते लागतं, ते मेन विषय आले. पण हे शुद्ध शाकाहारी म्हणून इथं वर एक लोगो राहिला आहे. आपला लोगो बनवलेलाच पिक्चर लॅबमध्ये आपण आत्ता बघू शकतात. ओकेमध्ये सगळं झालेलं आहे. आत्ता सगळं ओकेमध्ये कार्यक्रम झालेला आहे. कसं वाटलं सांगा मला नक्की. पुढला व्हिडिओ तुम्हाला कोणता लागतो तर 3 PhD म्हणजे PLP-नुसार का आपला सनीधर ढाबा ह्या लोगोवर लागतो आहे लवकर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये दिसला असेल ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच असतात. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.